गुड मॉर्निंग चिल्ड्रन, टुडे वी आर गोइंग टू सी स्टैंडर्ड सेकेंड इंग्लिश 3.8 रीडिंग टाइम. वी सी हियर पेज नंबर 45. लिसन, रिपीट एंड रीड. नानीज ग्लासेस. नानीचा चश्मा. ही स्टोरी आपण आता पाहणार आहोत. लेट स्टार्ट. नानी लॉस्ट हर ग्लासेस अँड शी कुड नॉट फाइंड देम. नानीने काय केलं, नानीचा काय झालं आहे, चष्मा हरवलेला आहे आणि तिला तो सापडत नाही आहे. नानी कीप्स लूजिंग हर ग्लासेस. तो कुठे ठेवला आहे ते तिला आठवत नाही आहे. वेअर डीड आय कीप देम. मी तो कुठे ठेवला असेल. शी ऑलवेज आस्क्स. ती नेहमी म्हणत असते. सो शी नीड्स मी टू बी हर आयज टू फाइंड हर ओन आयज. तिचा चष्मा शोधण्यासाठी माझे डोळेच तिला नेहमी मदत करतात. समटाईम्स हर ग्लासेस आर इन द बाथरूम, समटाईम्स ऑन हर बेड अँड समटाईम्स ऑन हर हेड. काही वेळेस तिचा चष्मा कुठे असतो, तर कधी बाथरूममध्ये असतो, काही वेळेस तिच्या बेडवर असतो, तर काही वेळेस तिच्या डोक्यावर असतो. आय लुक्ड एव्हरीवेअर. मी सगळीकडे पाहिलं. इन ऑल द युजुअल प्लेसेस. तिच्या नेहमीच्या ठिकाणी सगळीकडे पाहिलं. कुठं कुठं पाहिलं त्यानं? ऑन हर हेड, तिच्या डोक्यावर पाहिलं नानीच्या. इन द बाथरूम, बाथरूममध्ये पाहिलं. इनसाईड द कबर्ड, कपाटामध्ये पाहिलं. अँड ऑन द बेड, आणि बेडवरही पाहिलं. आय ऑल्सो लुक्ड अंडर द फेवरेट चेअर अँड ऑन द डायनिंग टेबल. आणि कुठं पाहिलं त्यानं? तर त्यानं आजीचा चष्मा तिच्या फेवरेट चेअरवरती, चेअरच्या खाली आहे का तेही पाहिलं. किंवा आणि कुठं पाहिलं? तर डायनिंग टेबलवर आहे का तिथेही पाहिलं. नो ग्लासेस, नो लक. कुठेच चष्मा सापडला नाही, कुठंच लक लागत नाही आहे, कुठेच नशीब साथ देत नाही आहे. आय आस्क्ड हर व्हॉट शी हॅड डन द होल डे. शेवटी मग त्यानं काय केलं, नातवानं तिच्या काय केलं, तिला विचारलं, तू संपूर्ण दिवसामध्ये काय काय केलंस आज. शी सेड. त्यावेळी नानी काय म्हणाली? आय डीड नथिंग मच टुडे. मी आज जास्त काही केलं नाही. सम कुकिंग इन द किचन. काही किचनमध्ये अन्न शिजवलं. अँड सम वर्क इन द गार्डन. आणि गार्डनमध्ये काम केलं. देन आय स्पेंड टाईम इन रीडिंग अँड नीटिंग. त्यानंतर मी माझा काही वेळ हा वाचण्यामध्ये आणि नीटिंग म्हणजे विणण्यामध्ये घालविला. नाऊ आय हॅड मेनी क्ल्यूज. आता तिनं हे सर्व सांगितल्यावर मला खूप काही आयडिया मिळाल्या किंवा युक्त्या मिळाल्या. आय क्विकली लुक्ड अराउंड न्यू प्लेसेस इन द हाऊस. आणि तिनं सांगितलं जिथं जिथं सांगितलं तिथं तिथं त्यानं पटकन त्या नातवानं या मुलानं पटकन तिथं तिथं शोधायला सुरुवात केली. आणि पहा काय झालं. आय फाउंड द मिसिंग ग्लासेस. आणि तिचा हरवलेला चष्मा मला सापडण्यात यश आलं. द ग्लासेस वेअर रॅप्ड इन द नीटिंग यांग. तो कुठं सापडले ग्लासेस? तर आजी विणत होती असं सांगितलं ना. तिनं दिवसभरात काय काय केलं हे नातवानं विचारलं आजीला. त्यावेळी आजीनं सांगितलं की मी किचनमध्ये थोडा वेळ काम केलं, मी गार्डनमध्ये थोडा वेळ काम केलं, मी वाचले, नंतर विणकाम केलं, तिथं तिथं जाऊन किचनमध्ये, गार्डनमध्ये, नंतर पुस्तकात. आणि विणकामाच्या तो गुंडा असतो सुताचा, धाग्याचा, तिथे त्याच्यात बघितलं त्यानं. आणि त्यावेळी त्याला चष्मा कुठे आढळला? तर तो विणत असताना त्या सुताच्या गुंड्यामध्ये तिचा चष्मा रॅप्ड, म्हणजे गुंडाळलेला त्याला आढळला. द ग्लासेस वेअर रॅप्ड इन द नीटिंग यान. तिचे ग्लासेस, तिचा चष्मा त्या यानमध्ये, त्या सुतामध्ये गुंडाळलेला होता. आहे का नाही मस्त स्टोरी? आजी आणि नातवाची. आजीचा चष्मा हरवतो आणि तो हरवलेला चष्मा नातवाने किती छान प्रकारे शोधून दिला पाहिलं ना. नाऊ वी आर गोइंग टू सी क्वेश्चन अँड आन्सर्स ऑफ दिस स्टोरी. फर्स्ट लिसन अँड रिपीट. इथे काही वर्ब्स आहेत,
त्याचे पास्ट पार्टिसिपल्स दिलेले आहेत. लूज लॉस्ट, फाइंड फाउंड, से सेड, हॅज हॅड, स्पेंड स्पेंट, कीप केप्ट, रॅप रॅप्ड. ओके, क्वेश्चन बी, आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन्स. आता बी क्वेश्चन सॉल्व करायचं आहे. फर्स्ट आहे, व्हॉट डीड नानी लूज. फर्स्ट क्वेश्चन आहे, व्हॉट डीड नानी लूज. नानीचं काय हरवलं आहे? नानी लॉस्ट हर ग्लासेस. नानीने तिचा चष्मा हरवला आहे. वेअर डीड द बॉय सर्च फॉर द ग्लासेस. बॉय म्हणजे मुलगा, तो चष्मा कुठे कुठे शोधतो? द बॉय सर्च द ग्लासेस ऑन हर हेड, इन द बाथरूम, इनसाइड द कबर्ड अँड ऑन द बेड. तो कुठे कुठे शोधतो चष्मा? द बॉय सर्च द ग्लासेस ऑन हर हेड, तिच्या डोक्यावर, इन द बाथरूम, बाथरूममध्ये, इनसाइड द कबर्ड, कपाटामध्ये, अँड ऑन द बेड, आणि बेडवर. थर्ड, व्हॉट डीड नानी डू द होल डे. नानी दिवसभरात काय काय केली? नानीनं काय काय काम केलं? ॲन्सर आहे, होल डे नानी वॉज कुकिंग, रीडिंग, नीटिंग अँड वर्किंग इन द गार्डन. नानीनं काय काय कामं केली? तिनं कुकिंग म्हणजे स्वयंपाक बनवला, वाचन केलं, विणकाम केलं आणि वर्किंग इन द गार्डन, गार्डनमध्ये काम केलं. फोर्थ क्वेश्चन, वेअर डीड द बॉय फाईंड द ग्लासेस. शेवटी मुलाला कुठे त्याची आजीचा चष्मा सापडला? द बॉयज फाउंड द ग्लासेस इन द नीटिंग यान. म्हणजे विणण्याचा जो सूत आहे, त्या सूतामध्ये नानीचा चष्मा सापडलेला आहे मुलाला. नाव डी, कम्प्लीट द फॉलोइंग टेबल. फर्स्ट वन आणि मेनी. वन आणि मेनी याचं अनेक वचनी शब्द आपल्याला लिहायचे आहेत ज्या दिलेल्या शब्दांचे. आता इथे चेअर, चेअरचं अनेक वचनी चेअर्स. वन चेअर, मेनी चेअर्स. वन टेबल, मेनी टेबल्स. वन बेड, मेनी बेड्स. वन कबर्ड, मेनी कबर्ड्स. इथे मेनी कबर्ड्स, सॉरी, एस लावायचं, मेनी कबर्ड्स. वन क्ल्यू, मेनी क्ल्यूज. वन गार्डन, मेनी गार्डन्स. वन आय, मेनी आयज. वन प्लेस, मेनी प्लेसेस. ओके, अंडरस्टँड चिल्ड्रन? नाऊ यू हॅव टू राईट ऑल दिस न्यू वर्ड्स अँड क्वेश्चन अँड आन्सर्स इन युअर नोटबुक. न्यू वर्ड्स लिसन अँड रिपीट वन मोर टाईम. लॉस्ट, हरवणे. ग्लासेस, चष्मा. युजुअल, नेहमीच्या. प्लेसेस, ठिकाणी. नीटिंग, विणणे. क्ल्यूज, युक्त्या. क्विकली, लगेच. यान, सूत. रॅप्ड, गुंडाळलेला. यू हॅव टू राईट ऑल दीज क्वेश्चन अँड आन्सर्स अँड न्यू वर्ड्स इन युअर नोटबुक. थँक्यू चिल्ड्रन.